आज आपण अपूर्णांकाची बेरीज करणार आहोत। बघा इथं गणित आहे 1/5 अधिक 3/5। यामध्ये काय आहे, छेद समान आहे म्हणून तो आपण एकदाच लिहिणार आणि अंश जे भिन्न आहेत त्यांची बेरीज करणार आपण। 1 अधिक 3 बरोबर 3 ने 4 आणि 5 आहे तसाच कारण छेद समान आहेत। दुसरं गणित बघा 7/12 अधिक 2/12। छेद काय आहे तिथं समान आहे म्हणून तो आपण एकदाच लिहिणार आणि 7 आणि 2 यांची बेरीज करणार। 7 8 9 9/12। तिसरं गणित आहे बघा 3 अंक दिलेले आहेत म्हणजे 3 अपूर्णांक दिलेले आहेत 2/7 अधिक 1/7 अधिक 1/3। आता यांची आपण बेरीज करणार आहोत। तिघांची पण बेरीज करताना 7 2 अधिक 1 अधिक 1 छेद समान आहे म्हणून तो एकदाच 2 आणि 3 आणि 4 4/7। खालचं गणित बघा चौथं गणित अपूर्णांक आहे 2/10 अधिक 4/10 अधिक 3/10। छेद समान आहेत म्हणून तो एकदाच लिहायचा 2 अधिक 4 अधिक 3। त्या सगळ्यांची बेरीज केली 4 आणि 2 6 7 8 9/10। ही झाली अपूर्णांकाची बेरीज।